नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत विणायला अतिशय सोपा ग्रॅनी स्क्वेअरचा पॅटर्न. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतलं आहे 4 प्लाय ॲक्रेलिक यार्न आणि हे 4 नंबरचं हुक. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. 3 चैन करून घेऊया. या 3 चैन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. आता आणखीन 2 डबल क्रोशे करून घेऊया. आता या 3 डबल क्रोशेच्या एका सेटला आपण एक क्लस्टर म्हणूया. धागा थोडा ओढून लूप छोटं करूया म्हणजे विणायला सोपं जाईल. एक चेन करूया. आता 3 डबल क्रोशे म्हणजेच दुसरं क्लस्टर बनवून घेऊया. पुन्हा एक चैन करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा 3 डबल क्रोशे म्हणजेच तिसरं क्लस्टर करून घेऊया. आता पुन्हा एक चैन करून घेऊया आणि पुन्हा 3 डबल क्रोशे म्हणजेच चौथं क्लस्टर पूर्ण करून घेऊया. धाग्याचे टोक घट्ट ओढून मॅजिक रिंग बंद करायची आहे. त्यानंतर पुन्हा एक चैन करायची आहे. आता 3 चैनच्या सर्वात वरच्या चैनमध्ये स्लिप स्टिच करून हा राऊंड पूर्ण करून घेऊया. इथे आपला पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे. तर हे एक चैनचा जो गॅप आहे ते आपल्या चौकोनचे 4 कोपरे आहेत. दुसरा राऊंड पाहूया. प्रत्येक राऊंडची सुरुवात ही 3 चैननेच करायची आहे. 3 चैन करून घेऊया. आता याच गॅपमध्ये इथे पुन्हा 2 डबल क्रोशे करूया म्हणजे आपला 3चा सेट म्हणजेच एक क्लस्टर तयार होईल. आता आपण पुढच्या एक चैनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे करणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर इथे एक चैनचा गॅप ठेवू शकता. आता एक चैन करायची आहे आणि पुन्हा याच एक चैनच्या गॅपमध्ये इथे पुन्हा 3 डबल क्रोशे करूया म्हणजे आपला एक कॉर्नर तयार होईल. आता पुन्हा पुढच्या एक चैनच्या गॅपमध्ये आपल्याला 3 डबल क्रोशे, एक चैन आणि पुन्हा 3 डबल क्रोशे असं करून घ्यायचं आहे. करून घेते मग दाखवते. तर इथे आपला दुसरा कॉर्नर तयार झालेला आहे. तर आता या पुढच्या एका चैनच्या गॅपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे, एक चैन आणि 3 डबल क्रोशे पूर्ण करून घेऊया कॉर्नर, मग दाखवते. तर इथे आपला तिसरा कॉर्नर पूर्ण झालेला आहे. चौथा कॉर्नर पूर्ण करण्यासाठी या पहिल्या चैनच्या गॅपमध्ये आपल्याला 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. एक चैन करून घेऊया. या सुरुवातीच्या 3 चैनच्या सर्वात वरच्या चैनमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायची आहे आणि राऊंड पूर्ण करायचा आहे. इथे आपला दुसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता तिसरा राऊंड पाहूया. सुरुवात 3 चैनने, त्याच गॅपमध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करून घेऊया म्हणजे इथे एक क्लस्टर तयार होईल. आता या पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे म्हणजेच एक क्लस्टर करून घेऊया. तर आपण या कॉर्नरपर्यंत आलेलो आहोत. तर कॉर्नरला 3 डबल क्रोशे, एक चैन आणि पुन्हा 3 डबल क्रोशे करून घेऊया, मग दाखवते. इथे आपला कॉर्नर झालेला आहे. या पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया आणि पुढच्या कॉर्नरपर्यंत येऊया. आता या कॉर्नरमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे, एक चैन, 3 डबल क्रोशे करून घेऊया, मग दाखवते.
तर हाही कॉर्नर आपला झालेला आहे. आता पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया आणि पुढच्या कॉर्नरपर्यंत येऊया. आता शेवटच्या कॉर्नरपर्यंत आलेलो आहोत. शेवटच्या कॉर्नरमध्ये 3 डबल क्रोशे आणि एक चेन करायची आहे. आणि या पहिल्या 3 चेनच्या सर्वात वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड पूर्ण करून घेऊया. तर इथे आपला तिसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. तर चौथा राऊंडही पूर्ण करून घेऊया. कॉर्नरला 3 डबल क्रोशे, एक चेन, पुन्हा 3 डबल क्रोशे, पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, त्याच्या पुढच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे आणि पुन्हा कॉर्नरला 3 डबल क्रोशे, एक चेन, 3 डबल क्रोशे. राऊंड पूर्ण करून घेऊया. तर इथे आपला चौथा राऊंड पूर्ण झालेला आहे. तर हाच पॅटर्न फॉलो करून आपल्याला हवा तेवढा चौकोन आपण वाढवू शकतो. ग्रॅनी स्क्वेअर हे बऱ्याच प्रकारे विणता येतात, पण हा पॅटर्न सर्वात सोपा म्हणजेच नवशिक्यांसाठी आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रॅनी स्क्वेअरचा अजून एक सोपा पॅटर्न शिकणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.